Students, in last video we have studied about the rate law. Actually, rate law give the relation between the rate and the reactant concentration. आपण त्याच्या मागे बघितलं की रिॲक्शनचा जो रेट आहे तो रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशनवर डिपेंड असतो. कोणत्याही जनरल रिॲक्शनसाठी फॉर एक्झाम्पल आपण जर एखादी जनरल रिॲक्शन घेतली लाईक AA प्लस BB इट गिव्ज CC प्लस DD. या रिॲक्शनसाठी जर आपण रेट लॉ लिहिला तर हाऊ वी कॅन राईट rate is equals to K into K means the proportionality constant that is called as rate constant. K into concentration of A raised to X and concentration of B raised to Y. We have seen that these exponents X and Y are experimentally calculated. They are not the stoichiometric coefficients that is taken in the reaction. Okay. So याला आपण म्हणतो रेट लॉ फॉर दॅट रिॲक्शन. मग आपण या रेट लॉवरनं वेगवेगळे न्यूमरिकली सॉल्व केले लाईक हाऊ टू कॅल्क्युलेट के, किंवा जर रेट दिला असेल तर तुम्हाला एखाद्या रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन किंवा रेट कॉन्स्टंट कसा कॅल्क्युलेट करायचा. आता याच्यावर आधारित अजूनही न्यूमरिकल्स आहेत, पण बेसिकली ते न्यूमरिकल सॉल्व करण्यासाठी आपल्याला थोडासा पुढचा पोर्शनही पाहावा लागणार आहे. सो आज आपण जो पोर्शन शिकणार आहोत दॅट इज कॉल्ड ॲज द ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. आता ऑर्डर ऑफ रिॲक्शन जे आहे, व्हॉट इज इन बाय ऑर्डर ऑफ रिॲक्शन. तुम्हाला जर आठवत असेल तर तुम्ही SN1 आणि SN2 मध्ये शिकला होतात की SN1 इज द फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन अँड SN2 इज द सेकंड ऑर्डर रिॲक्शन. ओके, जर तुम्हाला आठवत असेल तर. आता या ठिकाणी ऑर्डर ऑफ रिॲक्शन जी आहे ती कशी कॅल्क्युलेट करायची. फॉर एक्झाम्पल आपण कोणत्याही रिॲक्शनचा जो रेट आहे, आपण वरच्याच रिॲक्शनचं एक्झाम्पल घेऊयात. जेव्हा आपण रिॲक्शनचा रेट लिहितो, म्हणजे आपण जेव्हा रेट लॉ लिहितो तेव्हा आपण लिहितो K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A रेस टू X अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ B रेस टू Y. मग हे जे X आणि Y हे जे कंपोनंट आहे यांची जर तुम्ही सम केली तर जी व्हॅल्यू येईल दॅट विल बी द ऑर्डर ऑफ रिॲक्शन. इथे लक्षात तुम्हाला. ओके, टेक्स्टबुकमध्ये त्यांनी दिलेलं आहे ऑन पेज नंबर 123. पेज नंबर 123वर तुम्ही ऑर्डर ऑफ रिॲक्शन जे आहे ते रेफर करू शकता. सो ऑर्डर ऑफ रिॲक्शन कशाला म्हणतात. द सम X प्लस Y गिव्ज ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. Thus, overall order of the chemical reaction is given as the sum of powers of the concentration terms in the rate law expression. याचे X आणि Y आहेत यांची जर सम केली तर आपल्याला ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन मिळू शकते. त्यांनी काही एक्झाम्पलही दिलेले आहेत तुम्हाला. लाईक ही जी रिॲक्शन आहे या रिॲक्शनमध्ये हा जो रिॲक्टंट आहे दॅट इज H2O2 हायड्रोजन पेरॉक्साईड. रेट इज इक्वल्स टू K इंटू H2O2. आता रेस टू पॉवर जो आहे तो काहीच नाही, इट मीन्स इथे 1 आहे, म्हणजे द रिॲक्शन इज ऑफ फर्स्ट ऑर्डर. इथे Xची व्हॅल्यू किती आहे 1. सो द रिॲक्शन इज ऑफ फर्स्ट ऑर्डर. आता नेक्स्ट या ठिकाणी इफ द एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड रेट लॉ फॉर द रिॲक्शन H2 गॅस I2 गॅस गिव्स ट्वाइस HI गॅस. याच्यामध्ये H2O2 रिॲक्टंट आहेत. सो रेट इज इक्वल्स टू K इंटू H2 रेस टू 1 अँड I2 रेस टू 1. म्हणजे या ठिकाणी Xची व्हॅल्यू 1 आहे आणि Yची व्हॅल्यू पण 1 आहे. सो इफ यू ॲड दिस टुगेदर दॅट बिकम 2. सो द रिॲक्शन is of first order in H2 and first order in I2, but the overall order of reaction is second order reaction. म्हणजे यांची तुम्ही सम केली आहे. विथ रिस्पेक्ट टू H2 ही फर्स्ट ऑर्डर आहे, विथ रिस्पेक्ट टू I2 ही सुद्धा फर्स्ट ऑर्डर आहे, पण दोघांची जर सम केली तर ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिॲक्शन किती आहे सेकंड ऑर्डर. आता काही की पॉईंट्स आहेत जे ऑर्डर ऑफ रिॲक्शनबद्दल तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. द ऑर्डर ऑफ केमिकल रिॲक्शन इज एक्सपेरिमेंटली डिटरमाइंड. ही सुद्धा एक्सपेरिमेंटली डिटरमाइन केलेली व्हॅल्यू असते. द ऑर्डर कॅन बी इंटिजर ऑर फ्रॅक्शनल. लुक ॲट द रिॲक्शन. खाली त्यांनी काहीतरी रिॲक्शन दिली. या रिॲक्शनमध्ये जो रिॲक्टंट आहे CH3CHO म्हणजे हा जो ॲसिटल्डिहाइड आहे रेस टू 3/2, म्हणजे इथे Xची व्हॅल्यू आहे 3/2, म्हणून इथे ऑर्डर ऑफ रिॲक्शन काय असणार आहे 3/2. ओके, नेक्स्ट द ऑर्डर ऑफ रिॲक्शन कॅन बी 0 असंही असू शकतं. आता ही जी रिॲक्शन आहे याच्यासाठी जो रेट एक्सप्रेशन म्हणजे रेट लॉ जो आहे तो काय आहे. रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ Na2 रेस टू 2. पण इथे CO रेस टू त्यांनी काहीच दिलेलं नाही आहे. मग याचा अर्थ ही जी रिॲक्शन आहे धिस शोज दॅट ऑर्डर ऑफ रिॲक्शन विथ रिस्पेक्ट टू NO2 इज 2, सेकंड ऑर्डर आहे, पण विथ CO दॅट इज 0 ऑर द रेट इज इंडिपेंडंट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ CO. द ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिॲक्शन इज 2. आलं लक्षात. म्हणजे CO बद्दल त्यांनी काहीच माहिती दिलेली, म्हणजे CO बद्दल ही रिॲक्शन 0 ऑर्डर आहे, पण NO2 रेस टू पॉवर 2 म्हणजे सेकंड ऑर्डर आहे. ओनली अ फ्यू रिॲक्शन्स ऑफ थर्ड ऑर्डर आर नोन. रिॲक्शन्स विथ द ऑर्डर्स हायर दॅन 3 आर स्कॅन्टी. ॲक्च्युली ज्या रिॲक्शनची ऑर्डर हायर दॅन 3 आहे त्या जनरली पॉसिबल नाही आहेत. त्या का नाही आहेत ते आपण पुढे पाहणारच आहोत. ओके,
आता ऑर्डर ऑफ रिॲक्शनवर आधारित न्यूमरिकल कसे असू शकतात, इथे त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दिलेला आहे. फॉर द रिॲक्शन ट्वाइस NO गॅस प्लस H2 गॅस इट गिव्स N2 गॅस प्लस ट्वाइस H2 गॅस. आता रेट लॉ काय दिलेला आहे, NO रेस टू 2 अँड H2 रेस टू 1. आता भलेही NO हा 2 टाइम्स आहे आणि H2 पण 2 टाइम्स आहे, पण x आणि y च्या व्हॅल्यू डिफरंट आहेत. इथे x रेस टू 2 आहे आणि y इज इक्वल्स टू 1 आहे. सो व्हॉट इज द ऑर्डर विथ रिस्पेक्ट टू NO अँड H2 अँड व्हॉट इज द ओव्हरऑल ऑर्डर ऑफ द रिॲक्शन. आता या न्यूमरिकलमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, जर आपण या न्यूमरिकलची व्हॅल्यू जर लिहिली, व्हॉट इज द रेट लॉ फॉर दिस न्यूमरिकल, रेट इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ NO रेस टू 2 अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2 रेस टू 1. इथे काहीच नाही, म्हणजे इथे 1 आहे, 0 आपल्याला डिनोट करावा लागणार आहे. ओके, मग आता x इज इक्वल्स टू 2 अँड y इज इक्वल्स टू 1. सो x प्लस y इज इक्वल्स टू, सो 2 प्लस 1 इज इक्वल्स टू 3. ओके, म्हणजे ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिॲक्शन किती आहे, थर्ड ऑर्डर. आणि विथ रिस्पेक्ट टू NO ही रिॲक्शन आहे सेकंड ऑर्डर. विथ रिस्पेक्ट टू H2 दिस रिॲक्शन हॅव्हिंग ऑर्डर फर्स्ट ऑर्डर. ओके, यू कॅन सी इन द सॉल्व्ड न्यूमरिकल. सॉल्व्ड न्यूमरिकलमध्ये तुम्ही पाहू शकता की रिॲक्शनबद्दल त्यांनी काय माहिती दिलेली आहे. ओके, आता नेक्स्ट न्यूमरिकल कसं दिलं त्यांनी, द रेट ऑफ द रिॲक्शन A प्लस B दॅट गिव्स P इज 3.6 इंटू 10⁻² मोल पर dm³ पर सेकंड. when A is equals to 0.2 moles per dm³ and B is equals to 0.1 moles per dm³. Calculate the rate constant if the reaction is first order in A and second order in B. तर याला कसं सॉल्व करायचं आहे, बेसिकली आधी तुम्हाला हे न्यूमरिकल जे आहे त्याच्यामध्ये गिवन डाटा लिहून काढावा लागणार आहे. आता रिॲक्शनमध्ये जे दिलेलं आहे त्यांनी रिॲक्शन काय दिले आहे, A प्लस B इट गिव्स P. आता त्यांनी सांगितलेलं आहे की रिॲक्शन जी आहे त्याचा जो रेट आहे, रेटची व्हॅल्यू त्यांनी दिलेली आहे, रेट इज इक्वल्स टू 3.6 इंटू 10⁻² मोल पर dm³ पर सेकंड. आणि त्यांनी A आणि B चे कॉन्सन्ट्रेशन दिलेले आहेत. कॉन्सन्ट्रेशन ऑफ A इज 0.2 मोल्स पर dm³ आणि Bचं कॉन्सन्ट्रेशन त्यांनी दिलेलं आहे 0.1 मोल पर dm³. आता त्यांनी इथे सांगितलेलं आहे की रिॲक्शनचा जो रेट आहे तो विथ रिस्पेक्ट टू ए फर्स्ट ऑर्डर आहे आणि विथ रिस्पेक्ट टू बी सेकंड ऑर्डर आहे. मग तुम्ही आधी रेट लॉ लिहून घ्यायचा, म्हणजे रेट लॉ इज इक्वल्स टू K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A रेस टू 1. ओके, फर्स्ट ऑर्डर म्हटल्यावर, आणि B रेस टू 2 कारण की सेकंड ऑर्डर आहे. मग आता तुम्ही दिलेल्या व्हॅल्यूज पुटअप करायचे. रेटची व्हॅल्यू किती दिली आहे, 3.6 इंटू 10⁻² मोल पर dm³ पर सेकंड इज इक्वल्स टू K तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. रेट कॉन्स्टंट त्यांनी काढायला सांगितलेलं आहे न्यूमरिकलमध्ये. K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A किती दिलेलं आहे 0.2 आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ B 0.1चा स्क्वेअर करायचा आहे तुम्हाला, कारण की सेकंड ऑर्डर आहे विथ रिस्पेक्ट टू B. मग आता तुम्ही या ठिकाणी न्यूमरिकल जो आहे त्याची व्हॅल्यू कशी शिफ्ट करणार आहात, 3.6 इंटू 10⁻² मोल पर dm³ पर सेकंड डिवायडेड बाय, इथे युनिट तुम्ही लिहिणार आहात 0.2 मोल पर dm³ इंटू 0.1चा जर स्क्वेअर केला तर तो किती होऊन जाईल, 0.1चा स्क्वेअर 0.01 होईल, मोलचा स्क्वेअर होईल आणि dm³ जो आहे त्याचाही तुम्हाला स्क्वेअर करावा लागणार आहे. dm³ बिकम dm रेस टू -3 और dm³ जो स्क्वेअर आहे तो 2 वेळा लिहून काढा वाटलं असतं आणि त्याला कॅन्सल करून तुम्हाला कशा प्रकारे त्याला कन्व्हर्ट करता येईल ते तुम्हाला पाहावं लागणार आहे. dm रेस टू -3 याला 2 वेळा करून पहा. ओके, ठीक आहे. आता हे न्यूमेरिकल तुम्ही मला सॉल्व करून सेंड करणार आहात. बघूयात किती जणांना आन्सर काढता येते. इज इक्वल्स टू व्हॉट, K. ठीक आहे. आता ऑर्डर ऑफ रिॲक्शनवर अजूनही न्यूमेरिकल्स आहेत, मी तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सॉल्व करून पाठवेल. ओके.